मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर। आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुक्यातील ओतूर या गावामध्ये असणारा धुरनळी धबधबा पाहण्यासाठी। हा धबधबा ओतूर गावच्या पूर्वेला साधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे। शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि डोंगर रांगांमधून वाहणारे धबधबे अनेक पर्यटकांना आकर्षित करत असतात। दर पावसाळ्यात पर्यटक पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुक्यातील अनेक ठिकाणांना आवर्जून भेटी देत असतात। त्यापैकीच निसर्गरम्य वातावरण असलेल्या मुंजबा डोंगराच्या धुरनळी धबधब्याची भुरळ अनेकांना पडतच असते। आपल्या अजस्र रूपासाठी प्रसिद्ध असणारा हा धबधबा उंच कड्यावरून खाली कोसळत असताना वाऱ्यामुळे त्याचे तुषार उडतात आणि धुरासारखे दिसतात, म्हणून या धबधब्याला धुरनळी धबधबा म्हणत असावे। हे मनमोहक रूप पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत असतात। हे ठिकाण कल्याणपासून 120 किलोमीटर तर पुण्यापासून 100 किलोमीटर अंतरावर आहे। धन्यवाद।